एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोणालाही सहजपणे बनवता येतील असे घावणे आणि खोबऱ्याचा रस. 25 ते 30 रुपयाला मिळणारे जुने तांदूळ धुवून पंख्याच्या हवेवर सुकवायचे आहे. या सुकलेल्या तांदळामधील 1 पेला तांदूळ घ्यायचे आहेत. एकदा पाण्याने धुवून 1 ग्लास पाणी त्यामध्ये घालायचे आहे. 8 तास हे तांदूळ झाकण ठेवून भिजत ठेवायचे आहेत. 8 तासानंतर हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालून मऊसूत वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ वाटण्यासाठी आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेलं काढण्यासाठी 1 पेला पाणी मी वापरलं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं तांदळाचं मिश्रण तयार आहे. 1 पेला पाणी मी वापरलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. अजून 1 पेला पाणी मी इथे वापरणार आहे. 1 पेला तांदळासाठी 2 पेले पाणी हे प्रमाण परफेक्ट आहे. मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही घावणे बनवून बघा. एकही घावणा तुमचा खराब होणार नाही. एकदम छान असं घावण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. भिड्याला तेल लावून मंद आचेवर गरम करत ठेवलेलं आहे. भिड्याला तेल लावण्यासाठी मी अर्धा कांदा आणि काटा चम्मचचा उपयोग केलेला आहे. भिड्याला कांद्यानेच तेल लावायचं, ब्रशने लावायचं नाही. भिडं आपलं छान राहतं. तुम्ही पाहत असाल 2-3 वेळा मी तेल लावून भिडं गरम केलं आहे. खूप दिवस भिडं वापरलेलं नसलं की पहिला घावणा खराब होतो. असं केल्यामुळे खराब होणार नाही. घावणा टाकण्यापूर्वी तांदळाचं मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला मिश्रण भिड्यावर ओतायचं आहे. तुम्ही पाहत असाल घावण्यावर सफेद पिठासारखं दिसत आहे. हे पूर्ण दिसायचं बंद होईपर्यंत आपल्याला घावणा असाच ठेवायचा आहे. आता वरची बाजू पूर्ण सुकल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आच ठेवायची आहे. झाकण ठेवल्यावर पूर्ण 1 मिनिट आपण झाकण काढायचं नाही. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. घावणा उचलला जात आहे म्हणजे ती बाजू भाजली गेली आहे. घावणा एकाच बाजूने भाजला जातो, दुसरी बाजू पलटवली जात नाही. पण इथे मी तुम्हाला दाखवत आहे की सहजपणे घावणा पलटला जातोय आणि तो चिकटतही नाही. ज्या ताटामध्ये घावणे काढायचे आहेत त्या ताटाला मी तेल लावून घेतलं आहे. त्यामुळे घावणे चिकटणार नाहीत.
प्रत्येक वेळी भिड्यावर घावणं घालताना चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचं आणि मग ते भिड्यावर घालायचं. घावण्याच्या वरच्या बाजूचं सफेद दिसणं बंद झालं की त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावर पूर्ण 1 मिनिट मध्यम आचेवर शिजवायचं आहे. एक घावणा तयार होण्यासाठी 2 मिनिटाचा वेळ लागतो. तीन चार घावणे मी तुम्हाला करून दाखवले आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व घावणे बनवून घेते. 1 पेला तांदळामध्ये 7 ते 8 घावणे तयार होतात. मला जेवढं जमेल तेवढं चांगल्या पद्धतीने घावणा बनवायची रेसिपी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे. तर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे एकदम टेस्टी आणि सॉफ्ट घावणे तयार झाले आहेत. घावणे बनवून झाल्यानंतर भिड्याला तेल लावायचं. थंड झाल्यानंतर घासून पुन्हा 1 थेंब तेल लावून जागेवर ठेवून द्यायचं. आता आपण घावण्याबरोबर खाण्यासाठी नारळाचा रस बनवूया, जो कोकणामध्ये खूप आवडीने खाल्ला जातो. इथे मी 1.5 पेला खोबरं घेतलं आहे आणि पाऊण पेला गूळ घेतला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. टोपामध्ये पाव ग्लास पाणी घालायचं, त्यात गूळ घालायचं आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात खोबरं घालून वाटून घ्यायचं आहे. आवडत असेल तर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून खोबरं वाटून घ्यायचं आहे. गूळ वितळलं की गॅस बंद करायचा आहे आणि गुळाचं पाणी थंड करायचं आहे. वाटलेलं खोबरं चाळणीमध्ये घालून नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. आता चाळणीमध्ये गुळाचं पाणी सुद्धा गाळून घ्यायचं आहे. गूळ आणि दुधाचं मिश्रण तयार आहे. गूळ आणि दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. चार वेलची खलबत्त्यात कुटून त्याची पावडर घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा चाळणीमधून गाळायचं आहे. खूपच टेस्टी असा गूळ खोबऱ्याचा रस तयार आहे. मऊसूत घावण्याबरोबर खोबऱ्याचा रस खूप छान लागतो. घावणे आणि खोबऱ्याच्या रसाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.